नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, आम्ही आहोत रत्नागिरीमध्ये आणि आज रत्नागिरीत रिफायनरी प्रकल्पाबाबत इकडचे जे स्थानिक जमीनदार आहेत, हे जमीनदार MIDCचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांची भेट घेणार आहेत. आपल्याबरोबर काही स्थानिक जमीन मालक आहेत. सर, आपलं नाव कसं नाही, आपण नेमके आलात कुठे? माझं नाव दशरथ बाबूराव कांबळे, सोलगाव. तिथून आलं. बरं, नेमकं आपलं काय म्हणणं असणार आहे? जिल्हाधिकारी आणि MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर आज आपली बैठक आहे. नेमकं काय म्हणणं मांडणार आहे त्यांच्यासमोर म्हणजे असं की आम्हाला व्यवस्थित जर मोबदला मिळाला तर आमची 2-250 एकर जागा काय आहे ती द्यायला आम्ही तयार आहोत. पण याचबरोबर अजून रिफायनरीकडनं पण तुम्हाला नेमक्या काय काय अपेक्षा आहेत? त्यावर काय अपेक्षा म्हणजे आमची मुलं वगैरे कामाला तिथे ठेवायला पाहिजेत, मुलं ठेवायला पाहिजेत, नोकरीसाठी MIDC झाल्यानंतर आरोग्य सुविधा, त्याशिवाय रस्ते बिस्ते असं सगळं काय विकास झाला पाहिजे पुढचा. मग मला एक सांगा, विरोधकांकडनं प्रदूषण होणार आहे वगैरे आणि बरंच काय सांगितलं, आता काय तथ्य आहे त्याच्यामध्ये? तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही याचा निश्चित अभ्यास केलेला. आम्हाला काय त्यांच्या म्हणजे जे काय म्हणतायत ना, तो तसं काय विरोध आमचा नाहीच आहे आणि प्रदूषण काय होणार पण नाही. निश्चितच आपण हे स्थानिक जमीन मालक आहेत, जे आपल्या जमिनी देण्यासाठी या रिफायनरी प्रकल्पासाठी तयार आहेत. फक्त विरोधाची 4 बोटं जी आहेत ही पुढे येतात आणि नेहमी विरोध केला जातो. अशा पद्धतीचं सांगणं देखील या सर्व स्थानिकांकडनं केलं जातं आहे. निश्चितच याबाबत विचार करण्याकरता सरकार सक्षम आहे. साईनाथ गावकर, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.